नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा चाललोय वांगणीलाच. आपला लास्ट व्हिडिओ पण वांगणीलाच झाला होता. तिथे आपल्याला शिलामामा भेटले होते. त्यांनी आपल्या कामाची पद्धत बघितली, तर तुम्ही त्यांचा फीडबॅक पण ऐकला असेल. तर आज त्यांनी पुन्हा आपल्याला रिक्वेस्ट केली, आज त्यांना स्वतः जाऊन सेट करायचं आहे. गेले काही दिवस जरा वेळ द्यायला भेटत नाही, थोडा शेड्यूल बिझी आहे आपला, त्यामुळे मामांचाच फोन येते आता. पण आपला शेड्यूल बिझी असेल, आता येते कुठे. आणि 10 तारखेपासून असं झालंय का रोज कोण ना कोण भेटायला येत आहे. माझी सगळ्यांनी विनंती असेल, जर कोण भेटायला येणार असेल, काही कामानिमित्त येणार असेल, तर आधी निघण्याआधी कॉल करा. म्हणजे 9 तारखेला माझा इव्हेंट होता. त्या इव्हेंट संपवून सर्व पॅकअप करून घरी यायला लेट झालं होतं मला. आणि सकाळी मी उठायच्या आधीच पुण्यावरून 2 जण आले होते. त्यांचं थोडंसं काम होतं, मग ते त्यांच्याबरोबर थोडं डिस्कस झालं, त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलं. ते आहेतच. तर पनवेलचा एक जण आला, तो यायला जेवलो, हात पण धुतले नव्हते. तर डोंबिवलीचे 2 जण आले, त्यानंतर कल्याणचे आले, परत उल्हासनगरचे आले. म्हणजे 17-18 जण जवळ दिवसभरामध्ये आपल्याला भेटायला आले होते. मग तेवढ्यालाच वेळ देण्यात आपल्याला जास्त वेळ गेला. आणि मग 10 तारखेची आपली जी अपॉइंटमेंट होती साऊंड ट्युनिंगची, तिथे आपलं जाताना आलं. कारण असं नको व्हायला का बाबा ट्युनिंगचे पैसे भेटतायत म्हणून ट्युनिंगसाठी जाता येते, आम्हाला टाइम देत नाही. पण मित्रांनो, प्रत्येकाला एक वेळ दिलेली असते, त्या वेळेचं पण बंधन असतं आपल्याला. तर तुम्हाला यायचं असेल भेटायला, नक्कीच या, पण कॉल करून या. कारण आता कालही असा विषय झाला. आज बोलण्याचं कारण असं आहे का काल मी गेलो होतो कल्याणला माझ्या कामासाठी, आणि 4 ते 5 जण इगतपुरीवरनं आले होते. तर परत मग त्यांचाही थोडा प्रॉब्लेम झाला, कारण मी पण घरी नव्हतो. मग शेवटी आता लांबशे आलेत ते, तर मी गाडी माझी साईडला ठेवू उभी करून त्यांच्याशी फोनवरती बोलणं केलं. त्यांचा काय प्रॉब्लेम समजून घेतला आणि त्यांना त्याचे सोल्युशन दिले. पण ते समोर समोर भेटले असं तर फरक पडला असं. तर माझं प्रत्येकाला एक विनंती असेल ती पुन्हा एकदा, त्या निघण्याआधी कॉल करा. मी घरी आहे की नाही, माझ्या वेळ आहे की नाही, जरा चौकशी करा. कारण मी 24/7 तुमच्यासाठी अवेलेबल आहे ना, असं नाही. पण असे आपले बरेच लोक आहेत, फॅन फॉलोअर आहेत, सबस्क्रायबर आहेत, का ते एक अपेक्षेने आपल्याला येतात. तर ज्या अपेक्षेने ते येतात, ती अपेक्षा त्यांची पुरी झाली पाहिजे, हे आपलं हे बोलण्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, येण्याआधी एकदा कॉल करा, वेळ घ्या. जर तुम्हाला वेळ दिला आणि त्यावेळेला मी तुम्हाला नाही भेटलो तर फायदा नाही. असं सेम कंडिशन झालं दादा केला, तर ज्याला वेळ दिला होता साऊंड साठी येईल म्हणून, तिथे जाताना आलं मला. कारण घरीच लोक एवढे कंटिन्यू चालू होते तर मला कुठे जाताना आलं. तर चला आता भेटूया वांगणीला, लोकेशनला पोहोचल्यावरती बघूया आता मामाच्या सेटअपमध्ये तुम्हाला काय दाखवायला भेटतंय. फायनली पोहोचलो लोकेशनला. आज आपल्याला हा सेटअप ट्यून करायचा होता आणि ते आपल्यासाठी चॅलेंजिंग होतं, कारण हा सेटअप आहे शेलार मामांचा आणि गेले कित्येक वर्ष तो हा सेटअप वापरतायत ते. आणि ते स्वतः हा प्रिसेट बनवतात आणि आतापर्यंतही ते स्वतः प्रिसेट बनवत होते. परंतु त्यांनी हा सेटअप सेलला काढलाय आणि त्यांची इच्छा होती का हा सेल करण्याआधी एकदा एखाद्या बाहेरच्याकडून, अनुभवी माणसाकडून हा ट्यून करून घ्यावा, जेणेकरून ज्या व्यक्तीला हा सेटअप जाईल त्याची फसवणूक व्हायला नको. त्यामुळे आपल्याला एक चॅलेंज होतं, कारण जी व्यक्ती ऑलरेडी प्रिसेट करते त्यांची पद्धत वेगळी आहे, आपली पद्धत वेगळी आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा आपल्या याच्यासाठी हा नवीन सेटअप असेल, पण ते गेले कित्येक वर्ष हा सेटअप वापरतात, त्यांना असे या सेटअपचा अनुभव आहे. तर त्यात आपल्याला रिझल्ट काढून द्यायचा होता. तर आपण आपल्या कामाला सुरुवात केली आणि आपण त्यांचे एक कंपोनंट चेक केले आणि त्याची माहिती तुम्हाला आता पुढे कळेलच. दोन तर एकदम क्लीन दाखवेल. 2 नंबर 3 नंबर 1 नंबर 4 नंबर आहे ना, तर थोडासा स्पीकरचा विषय नाही, आईचा विषय आहे. यायचा ना. पहिले याच ना, क्वालिटी पलटी करायला लागेल. क्वालिटी चेंज करायला हा, कळालं. क्वालिटी क्वालिटी दाबते. तुम्ही या साईडला तुम्हाला दाखवतो, या साईडला या. या क्वालिटी चेंज करायची मला तर नाही वाटत रे, कारण नाही. प्लस मायनस सेम आहे ना त्याच्यात. ते सेम जरी असलं, मटेरियल अख्खा सेम असला, तुमच्या क्वालिटी सेम असतील, पण लॉट चेंज झाला ना तरी पण असा विषय होतो. आणि बऱ्याच वेळा असा होतो ना, त्या कंपनीमध्ये जे कागद बनवतात ना, ती वरची कॅप लावतात फक्त कलरची, ती चुकून उलटी लागली ना, हा, तरी होतो. बऱ्याच वेळेला असा प्रॉब्लेम झाला. याच्याने काय माहिती आहे, तुमची आई किती खोलली तरी मध्ये तुम्हाला ड्राय वाटणार आवाज, एकमेका कॅन्सलेशन करणार ते. आता बघा, तो टॉप सेम ठेवला, आला लेवलला, दुसरा कॉलला सेम वाढला. पण बघतो बघा,
हा. एकच आहे. हा कुठला आहे बघा. हे बघ रे हा. किती नंबर आहे बघा. एक नंबर आपण करता आहे का. 2 नंबर 2 नंबर हे 2 ओके चालतात. हा हे 2 ओके चालतात. एक आहे ना 2 नंबर का. हे 2 एकत्र आहे बरोबर आहेत, हे 2 एकत्र बरोबर आहेत. आपण फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स काढल्यानंतर आपल्याला समजलं की त्यांच्या 2 टॉपमध्ये HFची फेजिंग दाखवते, पॉलिटीचा इश्यू दाखवतोय. पण मामांनी चॅलेंज केलं की आमची वायरिंग एकदम ओके आहे, कारण स्वतः मी वायरिंग केलेली आहे, तर पॉलिटीचा इश्यू नाही आहे. परंतु आपल्याला सॉफ्टवेअर दाखवतोय, आपण त्यानुसार काम करतो. शेवटी आपण मामांचे टॉप खोलले, कारण आपण आल्यासारखा जर रिझल्ट भेटला नाही तर आपला येऊन फायदा नाही. त्यामुळं आम्ही टॉप खोलले, मामांसमोरच खोलले. फक्त HFची क्वालिटी चेंज केली आणि मामा बोलल्याप्रमाणे वायरिंग ओके होती, परंतु जे डायफ्राम चेंज केले होते ते लॉटनुसार थोडं चेंजेस होतो. आयडिया ना. सेम ग्राफ पाहिला होता, एक चालू आहे, एक पडला बघा. अक्का वाढला ना, पहिला आपडत होता ना आपण. तिथं आपण त्याला लेवलला आणला, इथं आबूस्ट होता त्याला त्याच लेवल ठेवला. कारण का ऑलरेडी आपली HF लाईन जास्त होती. किती होती तुमची HF लाईन. एवढी होती मिडच्या हिशोबात. हिच्या हिशोबात आता बघा, एक मिनिट. हा तुमचा होता किती, -11 dB, म्हणजे जवळजवळ 11-12 dB मायनसला होता. आणि तेच तुमचा HF बघा +8 dB, म्हणजे 12 आणि 8 20 dBचा फरक आहे तुमच्या मिड आणि आईज मध्ये. त्याला आपण आता बऱ्यापैकी ही बघा, आता ही लाईन जी आहे ही बघा, आपण ही लेवलला आणण्याचा प्रयत्न केला जेवढं मॅक्झिमम जमून तेवढा. कारण तुमच्या टॉपमध्ये 2 मिड 2 HF आहेत, तर तुमच्या स्पीकरच्या तुमची HF जास्त बूस्ट होते. हां, मग तिला आपण जरा कंट्रोल केली आणि मिड हलकासा आपण बूस्ट केला. कारण साऊंड तुमचा 2 आहे, 3 वे असता तर आपल्याला सेपरेट लेवल वाढत आले असते. लक्षात. ओके. त्यांच्या कंपाऊंडमध्ये फेजिंग काढल्यानंतर, प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर आपण आपल्या पुढील कामाला सुरुवात केली. क्रॉसओव्हर पॉईंट सेट केले होते आपण, कारण आपण क्रॉसओव्हर पॉईंट फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्सनुसारच सेट करतो. ते केल्यानंतर आपण ट्युनिंग थोडीशी केली सेटअपमध्ये, गरजेचे होतं ते काम केलं. आणि मग आपण फायनल काम केलं, लिमिटर सेट करायला घेतले. कारण लिमिटर योग्यरित्या सेट करणं खूप महत्त्वाचे आहेत. कारण जास्त हार्ड लिमिटर मारले तर साऊंडचा टोन, साऊंडची क्वालिटी खराब होते. आणि एकदम जर सॉफ्ट मारले किंवा कमी मारले तर मशीन क्लिपिंगला जाऊन तुमचे कंपोनंट डॅमेज होऊ शकतात, जळू शकतात. त्यामुळे लिमिटर प्रॉपर सेट करणं महत्त्वाचं आहे. तर आपण ते लिमिटर सेट केले आपल्या हिशोबात आणि त्यांना दाखवून दिलं. त्यांची लेवल त्यांना किती पाहिजे ते विचारलं, कारण आपण जस्ट प्रिसेट मारणार आहोत, पण समोरची व्यक्ती तो सेटअप वापरणार आहे आणि त्यांना बऱ्यापैकी नॉलेज आहे पहिल्यापासून, ते प्रिसेट मारतायत. तरी पण आपण त्यांना आपली पद्धत दाखवून दिली, कारण आपण नुसतं प्रिसेट मारत नाही तर त्याची माहिती समोरच्याला देतो. चला तर आता ऐका साऊंड टेस्टिंग. आणि ही आजची साऊंड टेस्टिंग जरा वेगळी असेल, कारण मामा हे साऊंड लाईव्हच्या साऊंडची कामं करतात, त्यामुळे त्यांचे ट्रॅक्स वेगळे असतील, मोस्टली कुलगीत असतील. त्यातल्या किती यांना कॉपीराइट येते का आयडिया नाही. मित्रांनो चला, आता आपला मामाचा सेटअप ट्युनिंग झालेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः मामा पण प्रिसेट मारत आहेत. एवढे वर्ष उभे आयुष्याचे ते स्वतः प्रिसेट मारत आहेत, परंतु त्याही आपला विश्वास ठेवला आणि आपलं काम बघितलं म्हणून त्यांनी आपल्याला प्रिसेट मारायला बोलवलं. आणि प्लस पॉईंट तुम्हाला सांगतो मी, मामा आता हा सेटअप विकत आहेत. आता परत तेही वापरला, तो परत तेच मारत होते. पण माणसाचं मनाचं मोठपण बघा, का मी सेटअप ज्याला देतो आहे त्याची फसवणूक नको व्हायला म्हणून मामाने आपल्याला पेड पैसे देऊन आपल्याला बोलवलं आहे. हे मामाच्या मनाचा मोठपण. स्वतः प्रेसेट माणूस होतं आपल्याला बोललं का, जेव्हा ते सेटअप वापरत होते त्यांच्यासोबत ते मॅनेज करत होते. पण ज्याला विकणार आहेत सेकंडमध्ये त्याचं नुकसान होऊ नये, त्याची फसवणूक नको व्हायला म्हणून ते आपल्याकडून सगळं चेक करून घेऊ. बरोबर आहे का, चुकीचं बोलतोय. हां, तर मामाकडून जाणून घेऊ त्यांना फरक काय वाटला. कारण हा सेटअप मामा बरेच वर्ष वापरत आहेत आणि ही एरिया की या सेटअपमुळे मामाही गाजवले.
हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तर आता मामांना विचारूया त्यांना फरक काय वाटला, कारण आपण याच्या आधी मामांनी क्रॉसवर रिसेट मारला होता, त्यामुळे आपल्याला बिफोरची टेस्टिंग दाखवताना आली. तर ते फीडबॅक मामांकडनंच घेऊ का त्यांना पहिल्यात नातच फरक काय वाटला. ॲक्च्युली काय माहिती आहे का, आपण आता रॉनी बोलला का आपल्याला सेटअप विकायचे आणि माझा कसं आहे, मी स्वतः म्हणजे वापरत होतो तर मी माझ्या हिशोबामध्ये मी प्रिसेट मारायचो. पण एखादा नवीन जो घेणार तो नवीन असणार आहे, तो सेटअप त्याला ह्या व्हिडिओ बनवण्याचं कारण पण असं आहे का बाबा मी खर्च करून ट्युनिंग करून घेतला, म्हणजे समोरच्याला देताना पण त्याला पण जरा बरं वाटलं पाहिजे का बाबा मी त्याला ते सेटअप मी वाजून दाखवील का बाबा नाही का मामांनी एवढा खर्च केला आहे आणि आपण स्वतःचे पैसे घालून असं कोण हे करत नाही आहे. बरोबर. तर स्वतःचे पैसे घालून कोण हे करत नाही आणि मी आता एवढा सेटअप वापरतो तर मी स्वतः ट्युनिंग करत होतो. पण मला रॉनीचा मागच्या एक माझ्या मित्राचा सेटअप ट्युनिंग करून घेतला, पण मला खरंच चांगला वाटला का एक काही बोलतात ना अरे काय त्याच्यामध्ये ट्युनिंग करायचा, पण एखाद्या ट्युनिंग करणाऱ्या मास्टरकडनं कधी पण ट्युनिंग करणं हा चांगलीच गोष्ट असते. कारण आपण जो मारतो तो कानाने ऐकतो, रॉनी जो मारतो त्याचा तो सॉफ्टवेअर वेगळा आहे आणि लॅपटॉपवरती सगळं प्रोसिजर काय, त्याचे किती मिड लाईन आहे, किती मिड आहे, किती बेस आहे, हाय फ्रिक्वेन्सी किती आहे, मिड फ्रिक्वेन्सी किती आहे, बेस फ्रिक्वेन्सी किती आहे, ती आपल्याला त्याच्यावरती समजते. आपण मारतो तो बाबा समोर एक पोरगा ठेवतो, बघ रे बेस लाईन किती आले, बघ रे मिड लाईन किती आले, हा एक अंदाज झाला. एक इंजिनियरचं काम काय करतो, एक प्रॉपर मारणं हा इंजिनियरचं काम आहे. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये कुठलाही DSP असू दे, रॉनीला काय सगळे DSP तो हे करतोच, पण माझ्या हिशोबामध्ये प्रत्येकाने म्हणजे असं वाटून नाही द्यावं का बाबा यार मी म्हणजे क्लिअर बोलतो, ज्यांनी व्हिडिओ बघितले आपल्याला काय प्रॉब्लेम येत नाही का बाबा अरे रॉनीला बोलवायचा मी ट्युनिंग करतो, आता मी स्वतःच ट्युनिंग करतो पण रॉनीला बोलवायचा तर आपली थोडीशी इमेज कमी होईल. त्याच्यामध्ये असं काही नाही मित्रा. एखाद्या कुठलाही लोकल डीजेवाला 2 बेस 2 टॉपवाला पण कधी कधी आपल्याला मागं टाकून जातो, कारण का त्याच्याकडे तो नॉलेज असतो, तो आपल्याकडे नसतो ना, आपल्याकडचा असतो तो त्याला नसतो. पण एकामेकांनी ट्युनिंग करून घ्यावंच माझ्या तरी हिशोबामध्ये, प्रत्येकाने साऊंडचा एक ट्युनिंग करून घ्यावाच माझी तरी अपेक्षा आहे. आणि मी तर बोलतो का खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो का रॉनी खरंच आपला आहे आणि एकदम समजदार आणि समजूनच सांगतो सगळ्या गोष्टी. आता मला मी काही गोष्टी बोलल्या, मला रॉनी थोडासा मिड दे, थोडासा हाय दे, हे दे आणि करून घ्या माझ्या तरी हिशोबामध्ये तुम्ही करून घ्या, कारण का सेटअप ट्युनिंग करणं हा खूपच महत्त्वाचा आहे. कारण जो लोकल मारतो ते वेगळी गोष्ट आहे, असं आहे. आणि एकदा साऊंड ट्युनिंग करणं गरजेचं आहे. आता आपण जसं बोललो त्याप्रमाणे आपण कानाने ऐकून करतो. आता प्रत्येकाच्या कानाची ऐकण्याची क्षमता वेगळी आहे, म्हणजे ती जर शरीर वेगळं त्याची कानाची ऐकण्याची क्षमता वेगळी आहे. किंवा कुणाला बेस असा ऐकायला येतो, किंवा कुणाला जास्त बेस आवडतो, कुणाला मिड असा आवडतो, प्रत्येक चॉईस वेगळी असते. आणि बाहेरचा माणूस बोलून सेटअप ट्यून करून घेतला म्हणून आपली इमेज कमी होते, हा लोकांचा गैरसमज आहे का. तर विषय असा आहे का जे नॉलेज मला आहे ते कदाचित यांना नसेल, पण जे यांच्याकडे आहे ते मला नसेल याची 100% गॅरंटी देतो. कारण का त्यांची फील्ड वेगळी आहे, त्यांचा आयुष्याचा प्रवास वेगळा आहे, त्यामुळे माणसांनी नॉलेज शेअर करत राहावं. आता मामा पण बरेच वर्ष आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, पण जेवढ्या दोन फिरला आपण जे भेटलो आता, तो सेटअपला हा सेटअपला ज्या गोष्टी शेअर झाल्या आपल्या कधी शेअर झाल्या, तुम्ही कधी बोलला नाही, मी कधी बोललो नाही, कारण तर योगच येत नाही. आता जो लास्ट टाइम सेटअप सेट केला स्वतःहून त्यांनी पण रिस्पॉन्स दिला आपल्याला का त्याचा सेटअप 5-10 फुटांपर्यंत वाजत नव्हता. बरोबर आहे, तुम्ही त्याच्या जवळचे आहेत, बरोबर आहे. पण जेव्हा साऊंड सेट केला तुम्हाला त्यात पण रिझल्ट वाटला का नाही वाटला. खूप छान. त्याचा सेटअप आहे तोच, वायरिंग आहे तीच, पण जो बेस 10 फुट जात नव्हता आपण परत त्याला लास्ट पण देऊन दाखवला. काय केलं आपण, त्याचे चेंज केलं नाही. बरोबर. मग तुम्हाला तो फरक आवडला. आता तुमचा स्वतः सेटअप आहे, तुम्ही स्वतः ट्यून करून घेतला, स्वतः तुम्ही प्रिसेट मारताय, म्हणजे मी काय करतो काय तुम्हाला सगळं कळत होतं. बरोबर. पण मग तुम्हाला काय हाऊस आहे का पैसे खर्च करायची. म्हणजे ज्या लोकांच्या मनामध्ये इगो आहे ना, अरे मी त्याला बोललो तर मला कमी पण येईल, त्यांचं आपण काय करू शकत नाही. पण आज म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे ज्यांना मी स्वतः सिनियर समजत होतो, माझ्यापेक्षा सिनियर, म्हणजे तुम्ही मग माझ्या वयाने जास्तच आहेत, बरोबर आहे. असे बरेच जण आता येऊन आपल्याला शिकून जात आहेत, मग त्यांना काही पण येतो का. माणसाने आयुष्यभर शिकत राहावं मित्रांनो. स्वतः मी अजून शिकतोय ना, मला अजून भरपूर शिकायचे. मी ऑन रेकॉर्ड बोललेलो पण आहे, अजून पुन्हा बोलतो. मला आज जरी वाटलं मामांकडे माझ्याशी चांगला नॉलेज आहे, मी त्यांच्याकडे शिकायला जाणार, त्यांच्या पाठी जाणार, मला त्यात लाज नाही. माणसाने शिकण्यासाठी लाजू नये, लाजला तो संपला. आणि माणसाला गर्व नसावा का मला एवढं येतोय, त्याला काय येतोय काय नाही. दादा कोणी का असं ना, तो दादाच बोलतो, ज्याला गर्व आला गर्वाचं घर खाली. त्यामुळे माणसाने गर्व करू नये, जमिनीवरच राहावा आणि सगळ्यांसोबत राहावा. बरोबर. काय तुम्हाला याच्यावरती वाटतंय. नाही मी तर बोलतो रिअली. आणि काय मागच्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे एवढे कॉन्टॅक्ट आले, म्हणजे कॉल आले मला का मी त्या व्हिडिओला व्ह्यूज पण बघितले, म्हणजे एवढे फास्ट होते
कारण का मी त्या व्हिडिओमध्ये होते म्हणून नाही आहे, पण मी डायरेक्ट असं क्लिअर कट बोललो का नाही खरंच मला आवडला, साऊंड ट्युनिंग पण चांगली झाली. मला बरेच जणांकडे कॉल आले का दादा ते तुम्ही कुणाकडनं ट्यून केला. मी रॉनीचं नाव सांगितलं, बोललो तुमचा कॉन्टॅक्ट नसेल मी स्वतः येईल, मी स्वतः तुम्हाला एक आयडिया देईल आणि बोललो आपण करून घेऊ. आणि मी तर बोलतो असं याच्यामध्ये असं काही नाही, कुणी पण ट्युनिंग करून घेतला तर त्याच्यामध्ये कमीपणा होत नाही आहे. उलटा आपल्या साऊंडची लाईफ वाढते आणि आपल्या कामाची क्वालिटी वाढते, कामाची क्वालिटी वाढते. बाकी काही नाही. हां, आणि आपल्या एरियात तरी म्हणजे माझ्या माहितीनुसार RTA माईक लावून वगैरे सॉफ्टवेअर वापरून ट्युनिंग करणारे फार कमी आहेत. मोस्टली हां. कमीच आहेत. नाहीत बोलत नाही मी नाही बोलू, मी असं वाटतं मग तू एकटाच वेगळा करणारा. बरेच जण करणार आहेत, पण काय प्रत्येक जण यांना नॉलेज शेअर नाही करत. नाही. त्यांचं काय म्हणणं असं माहिती आहे का, माझं नॉलेज याला दिला तर माझं नॉलेज वापरून हा पुढे जाईल ना मला मागं टाकेल. तसं आपलं नाही आहे. माझं म्हणणं आहे मी आज येतं उद्या नाही, पण माझं नॉलेज लोकांच्या उपयोगी आयुष्यभर यावं, मरावे परी मागे कीर्ती उरावे या फंड्याचा मी आहे. कधी मदत लागली बिंदास फोन करा. आज परत बऱ्याच जणांचं आपण असं करतोय, व्हिडिओ करण्याआधी विचारतो व्हिडिओ करू का नाही करू. एखाद्याची प्रायव्हसी असेल का बाबा जर 4 लोकांना कळलं का रॉनीला बोलला होता मग त्याला कमी पैशात आवड असेल, अशा लोकांचे आपण व्हिडिओ करत पण नाही. पर्सनल ट्रेनिंगचे आपण व्हिडिओ करत नाही, कारण आपल्याला मोठपण नाही करायचं आहे. कारण मोठपण करायचं असतं तर आता परत चांगले लोक आपल्याकडे येऊन गेलेत, त्यांचे केले असते. आपण दुबईचे दोघं येऊन गेले, मार्केटला क्लास घेणारे आपल्याकडे येऊन शिकून गेले, त्यांचे व्हिडिओ आपण केलेच नाही. आज ज्या फोनमधून व्हिडिओ होतोय तो फोन पण आपल्याला गिफ्ट आहे, त्या घड्याला गिफ्ट आहे. हा लोकांचं प्रेम आहे. प्रेम कमवा माणसांनी, पैसा आयुष्यभर पुरत नाही, कमवायला तेवढा कमी आहे, पण प्रेम हा माणसाने शब्दाची इज्जत आहे ती महत्त्वाची आहे. ओके बरोबर आहे. आणि मी काय बोलतो याच्यावरती व्हिडिओवरती तर रॉनीचा नंबर खालती तर दिलेलाच असतो. आणि माझे जे काही मित्र असतील फ्रेंड्स जे बघणारे, अगर तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट नसेल करायचा तर मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. मी रॉनीच्या तुमचाही नंबर मी देऊन ठेवतो डिस्क्रिप्शनला. जर कुणाला डाऊट असेल तरी पण बिंदास कुणाला डाऊट असेल का ऑन कॅमेरा मामा चुकीचं काहीतरी बोलतोय तर मामाचा नंबर तुम्हाला टाकून ठेवतो. मामाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही मामाला फरक विचारा का त्यांना फरक जाणवला की नाही जाणवला. नाही चांगला एकदम चांगला परफॉर्मन्स आहे. मला एकदम छान वाटला आणि क्लीन साऊंड झाला माझा. साऊंडमध्ये माझा थोडासा प्रॉब्लेम होता, HF लाईन जास्त होती. आता ॲक्च्युली कसा माझा आपण कानाने ऐकून प्रेसेंट मारत होतो आणि याच्यामध्ये जेव्हा लॅपटॉपवरती आणि सॉफ्टवेअरवरती जेव्हा करतो तेव्हा आपल्याला जाणवतो का बाबा काय प्रॉब्लेम होता. आणि होता माझा फॉल्ट, तो फॉल्ट निघाला. मला खूप छान वाटला, मस्त ओके. तुमचा सेटअप एवढा वर्ष तुम्ही वापरताय. HF मध्ये फेजिंग होती, तुम्हाला लाऊड वाटला? नाही 8च्या 8 HF सेम आहेत तरी पण फेजिंग वाटली, आम्हाला जाणवली. खोलले टॉप आम्ही लगेच खोलले, फक्त क्वालिटी उलटी केली. HFची क्वालिटी ओके होती, वायरिंगची ओके होती, पण काय होतं डायफ्रामची आतली क्वालिटी होती. मग अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो का जे आपल्याला वाटतोय कंपनीचं घेतलं स्पीकर, कंपनीचे HF घेतले ते ओके असेल, पण आतल्यात इंटरनल फेजिंग असते. कारण का ज्या फॅक्टरीमध्ये बनतं तिथं बल्क क्वांटिटीमध्ये बनतं. चुकून एखाद्या कारागीरकडनं किंवा एखाद्या लेबरकडनं त्या वरच्या कॅप जरी पलटी झाल्या ब्लॅक रेडच्या तरी आपण त्यानुसारच वायरिंग करतो, मग ती फेजिंग होते. तर ते 2 टॉपमध्ये प्रॉब्लेम होता, तोही सॉल्व्ह करून दिला. आता HF बघा लास्ट परत गेलो तर HF पुरी पडते, मिड पण पुरा पडतोय. हे आपल्याला कधी कळतं, कानाने ऐकून नाही कळत. कारण आपण जेव्हा गाण्याने सेटअप प्रिसेट मारतो कानाने ऐकून, त्या टायमाला काय होतं गाण्यामध्ये कधी हाईट जास्त कधी मिड जास्त, बरोबर हा फरक पडतो. आणि आपण सॉफ्टवेअरने जेव्हा करतो तर आपण एकच पिंक नॉईज, एकच सिग्नल आपण कंटिन्यू ठेवतो, तो एका लेवलला राहतो. त्याच्यामुळे आपला रिस्पॉन्स परफेक्टली कळतो आपल्याला काय भेटतंय ना काय नाही भेटत. ओके बरोबर, तुम्ही खुश आहात? एक नंबर, काय नक्की. नाही. आणि मी तर बोलतो खरंच मला कॉन्टॅक्ट करा किंवा रॉनीला कॉन्टॅक्ट करा बिंदास. ठीक आहे. त्याच्यामध्ये लाजण्याचा असा विषय काहीच नाही भावानं. कारण आपला सेटअप ट्युनिंग केला म्हणजे आपला कमीपणा आला असा काही नाहीये. असा हा विचार मी केला असता तर मग काय आता बोलू शकत नाही. मेन म्हणजे ट्युनिंग करणं असा कुठला गावठीपणा नाही करत ना आपण, उलट आपण लेटेस्ट टेक्नॉलॉजी करतोय. आता तुम्ही एवढं वर्ष आहे त्या लाईनला, तुम्हाला सॉफ्टवेअर माहिती होता का? बरं नाही, हा सॉफ्टवेअरचा आपल्याला काय एवढी आयडिया नव्हती. मग जर आपल्याला जर टेक्नॉलॉजी अपडेट करायचे ना अपडेट व्हायचे त्यात लाज कशाला पाहिजे? खरी बात आहे. आपण जर आता आधुनिक युगामध्ये चाललोय तर टेक्नॉलॉजी घेऊन जाणे आणि काहीतरी टेक्नॉलॉजी नवीन भेटते तर माणसाने शिकत राहावं. मी चॅलेंज देऊन सांगतो, मी व्हिडिओ करायच्या आधी, व्हिडिओचं कारण पण तुम्हाला सांगितलं मोठा व्हिडिओ करत नाही, पण याच्या आधी मी व्हिडिओ टाकण्याआधी यूट्यूबला आपले इथले बरेच जण जे ऑलरेडी प्रिसेट मारतायत हे करतायत, एकही जण RTA माईक लावत नव्हता. हा माझा चॅलेंज आहे. नाही खरी बात आहे. जेव्हा आपला व्हिडिओ बघितला बऱ्याच जणी जाऊन RTA माईक घेतले, त्यांचे व्हिडिओ पण बघा 2-3 व्हिडिओ पडल्या, फक्त RTA माईक लावल्याच्या नंतर परत पडायच्या बंद झाल्या. कारण का त्याच्या मागची बरीचशी कारणं आहेत, आपण त्यात जात नाही. पण माणसाने प्रयत्न केला
मला त्या गोष्टीचा आनंद आहे का माझं बघून लोक करतायत, आपले बरेच जण कॉपी करतायत, कॉपी करतो. आपल्या अगं सेम चॅनल पण केलेत. बरोबर. आज पण त्यांच्या स्टोरीला त्यांच्या हॅशटॅगला आपलं नाव आहे का, तर कोणी माझं चॅनल जरी सर्च केलं, माझं नाव जर सर्च केलं यूट्यूबला, तर त्यांचं चॅनल आलं पाहिजे म्हणून त्याचे माझ्याकडे प्रूफ आहेत. बरोबर आहे. असे लोक आपल्याला फॉलो करतात, आपल्याला आनंद आहे. म्हणून माणसाने कधी लाजू नये. हां, लाजला तो संपला. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.